समता ही राजांच्या व्यासपीठावरून कशी प्रदर्शित होईल हे सांगणारे त्यांच्याबद्दल कवी प्रदीप असं म्हणतात की देखो मुल्क मराठो का यहा शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को उसने तलवारों पे तोला था, हर पर्वत पर आग लगी थी हर पत्थर एक शोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था, वीर शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की, और इस धरती से तिलक करो ये धरती है बलिदान की, अशी बलिदानाची धरती ज्यांनी उपलब्ध करून दिली असे बहुजन प्रतिपालक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक राजे छत्रपती संभाजी महाराज, सिम्बॉल ऑफ द नॉलेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, प्रबोधनकार ठाकरे आणि मानवजातीच्या कल्याणासाठी ज्या ज्या महामानवांनी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत या राष्ट्रनिर्मितीसाठी कार्य केलं अशा सर्वांना विनम्र अभिवादन करतो. सन्मान्य व्यासपीठ, सन्मान्य परीक्षक आणि सर्व श्रोतेगण नमस्कार. मी कौस्तुभ गणेश पाचडे या विचारपीठावर विषय मांडतो की शाळाबंदी हे बहुजनांना संपवण्याचा कट. सन्मान्य महोदय, जसं जर आपण बघायचं झालं तर माणसाचा मानवाचा जीवन अविभाज्य घटक जर आपण बघितला तर ते मूलभूत जर घटक आहे तर तो आहे शिक्षण. शिक्षण म्हणजे काय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्याख्येनुसार शिक्षणाचा जर पाहायचं झालं तर ते असं सांगतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जे हे जो हे दूध प्राशन करेल तो शिक्षणरूपी वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रत्येकानं शिक्षण घेतलं पाहिजे, ही जबाबदारी आहे किंवा हे आपल्या जीवनाचा एक घटक आहे म्हणून शिक्षण घेतलं पाहिजे. पण हेच शिक्षण ज्या प्रवाहातून येतं ती शाळाच बंद करून बहुजनांना कुठेतरी संपवण्याचा कट याच्या आजच्या लोकांकडून चाललाय का हे सन्मान्य महोदय प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. सन्मान्य महोदय, ज्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांगीण विकास होतो, ज्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला आत्मनिर्भरतेकडे जाण्याची शक्ती मिळते, ज्या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला जगामध्ये स्थित उभं राहण्याची शक्ती मिळते, ज्या शिक्षणाच्या माध्यमातून आपण सर्वांगीण विकास करून काहीतरी हुद्द्यावर पोहोचून काहीतरी निर्भय बनू शकतो किंवा काही घडवू शकतो, तेच शिक्षण जर बंद होत असेल तर ही कुठेतरी दुर्दैवाची बाब आहे. ज्या देशामध्ये आपण जातो, ज्या राज्यामध्ये आपण राहतो, त्या राज्यामध्ये त्या देशामध्ये शिक्षणाचं महत्व किती आहे व त्याच शिक्षणाच्या भरोश्यावर इथून किती लोक घडून गेली व किती लोकांनी इतिहासात अजरामर झाली याचा देखील इतिहास आपण अभ्यासला पाहिजे आणि त्याच इतिहासाला आदर्श ठेवून आपण पुढचं शिक्षण घेतलं पाहिजे. आणि ते शिक्षण बंद होऊ नये, ती शाळा बंद होऊ नये यासाठी आपला आवाज बुलंद करून आपण यावर आवाज उचलला पाहिजे. सन्मान्य महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचं महत्व सांगितलं, त्याचप्रमाणे महात्मा फुलेंचं जर आपण त्यांची व्याख्या जर बघितली तर ते असं सांगतात की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, हे एक ना हे संपूर्ण एका अविद्येने केले. ती विद्या जनसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रभर चळवळा केल्या, लोकांमध्ये जनजागृती केली, लोकांना शिक्षण दिलं, तेच शिक्षण घेऊन कितीतरी लोक घडले. व ह्याच राज्यामध्ये आपल्याला जर शिक्षणाच्या प्रवाहापासून अलिप्त किंवा वंचित ठेवत असेल तर हे सन्मान्य महोदय दुर्दैवाची बाब आहे. ज्या राज्यामध्ये महात्मा फुले झाले, ज्या राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, ज्या राज्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांसारखे राजे झाले, ज्या राज्यामध्ये लोकनेता शाहू महाराज झाले, ज्या राज्यामध्ये लोकमान्य टिळक झाले, अशाच राज्यामध्ये जर शिक्षण अलिप्त ठेवून शिक्षणापासून अलिप्त ठेवण्याचा प्रयत्न करून जर शाळाबंदी होत असेल हे फार दुर्दैवाची आहे, घातक बाब आहे. सन्मान्य महोदय, यासाठी सांगतो की दरवाजे उघडा शोषितांनो प्रहार करा, की दरवाजे उघडा शोषितांनो प्रहार करा, जबान खोला आणि या व्यवस्थेची तक्रार करा. गावोगावी फिरते आहे कटकारस्थान्यांची टोळी, तुम्ही गल्लोगल्ली छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचे विचार तयार करा, तुम्ही गल्लोगल्ली छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचे विचार तयार करा. सन्मान्य महोदय, या ठिकाणी सांगावंच वाटतं की माणसाचे व्यक्तिमत्व जर घडवायचे असेल तर त्या माणसाचे व्यक्तिमत्वासोबत सामाजिक व्यक्तिमत्वासाठी त्याला बुद्धी व ज्ञान हे दोन्ही गोष्टी लागतात. तेच ज्ञान मिळण्याचा एक मात्र प्रवाह आहे ते शिक्षण आहे. ज्या ग्रामीण भागातून विद्यार्थी येतात, जे ग्रामीण भागातून विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणतात ते ग्रामीण भागातील शाळा असतात. त्याच शाळेला आज कुठतरी टाळं लावून त्या ठिकाणी विविध कार्यक्रम घेत आहेत किंवा त्याचं खासगीकरण होत आहे, हे दुर्दैवाची बाब आहे. ज्या गरीब मुलांना, ज्या मातीतल्या हिऱ्यांना आपण उंच भरारी घेण्यासाठी जे शाळा निर्माण केल्या त्याच शाळा सन्मान्य महोदय बंद होत आहेत. ज्यांना महागडं शिक्षण परवडत नसेल तर त्यासाठी आपल्या सरकारी शाळा असतील किंवा त्या शाळा बंद होऊ नये यासाठी प्रयत्न करायचे आहे. की मिळ 3 लाख येथे अमिताभ या जगाला, गरिबीतल्या हिऱ्यांना उचलूनही बघावे, त्याच गरिबीतल्या मुलांना उचलण्याचं साधन म्हणजे शाळा आहे. की शाळा बंद होऊ नये यासाठी सन्मान्य महोदय आपल्याला प्रयत्न करायचे आहे.
आणि म्हणून राष्ट्रसंत सांगतात की सेवून द्यावे मादक द्रव्य तोंडी नसावे ना टीकाव्य, की भारत की सभ्यता को कभी भूल नाही जाणारे हीच सभ्यता आपण अखंडित ठेवली पाहिजे आणि यावरच कार्य केलं पाहिजे, अजून शिक्षण घेतलं पाहिजे आणि ही शिक्षणाचा प्रवाह बंद झाला नाही यासाठी आपण आवाज अजून बुलंद केला पाहिजे आणि हा शिक्षणाचा प्रवाह अगणित चालू ठेवून या बहुजनांमध्ये एक संपवण्याचा कट आहे तो देखील आपण रोखून धरला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र. वंदे मातरम. इन